आज कुड्याच्या शेंगांची भाजी बनवते. चला शेंगा काढायला जाऊया. हे अशी अशी अशा ज्या कोवळ्या शेंगा आहेत त्या काढायच्या. तू तर बनवतो का भाजी याची? या कुड्याच्या शेंगा आता मी काढल्या आहेत आणि या शेंगा आहेत तर याला खूप डिंक असतो, त्यामुळे त्याला कडवटपणा येतो. तर याच्या दोन्ही टोकं आता काढून घेतली आहे मी आणि या आता चिरून घेते. तर मागे पाणी गरम करत ठेवलंय आणि या चिरून झालेल्या शेंगा ज्या आहेत त्या आपण पाण्यात टाकणार आहोत, जेणेकरून त्याचा डिंक सगळा निघून जाईल आणि त्यांना उकळून घ्यायचंय व्यवस्थित. जशा आपण वालीच्या शेंगा चिरतो तशाच या शेंगा सुद्धा बारीक चिरून घ्यायच्या आहेत.
तर या ज्या शेंगा होत्या त्या आता शिजल्या आहेत आणि त्याच्यातलं जे पाणी आहे ते आता मी ओतून टाकणार आहे. तर या शेंगा आता उकडून झालेल्या आहेत आणि एकदम शिजलेल्या आहेत व्यवस्थित. तर या शेंगा काही जण मळून घेतात उकडल्यानंतर, पण मी डायरेक्ट घालणार आहे. तर तुम्ही मळून काही घेऊ शकता. तर या अशा थोड्याशा मळायच्या आणि त्याच्यातलं अजून जे कडवटपणा असतो तोही निघून जाईल. पण मी थोड्या तशाच ठेवणार आहे. तेल गरम झाल्यानंतर ठेचून घेतलेल्या लसूणीची फोडणी दिली. आणि त्यानंतर त्यात कांदा घातला. आपला घरचा मालवणी मसाला. आणि उकडलेल्या शेंगा. भाजलेल्या कांद्या खोबऱ्याचं वाटण. निरफणसाची वरची हिरवी सालं आणि आतली जी माव आहे ती काढून त्याची कापं बनवून घेते.
निरफणसाची कापं आहेत जी मी मगाशी मीठ मसाला लावून घेतला होता आणि थोडीशी हळद टाकली होती, तर ती आता पण भाजून घेऊ. तर आपली कुड्याच्या शेंगांची भाजी तयार आहे आणि सोबत निरफणसाची कापं आहेत. तर मी भाकरीसोबत खाऊन बघते. भाजी खूप छान झाली आहे. त्याच्यात थोडीशी त्याची कडवट चव आहे, पण ती खूप कडू लागत नाही आहे. यात घातलेल्या खोबऱ्यामुळे ती छान चव, कडवटपणा पण तो खूप छान लागतो आहे आणि खूपच कडू लागली तर आपली निरफणसाची कापं आहेतच. मला तर ही कुड्याच्या शेंगांची भाजी फार आवडली आहे. तुम्हाला जर ही बनवायची असेल तर नक्की तुमच्या आजूबाजूला कुड्याच्या शेंगा शोधून भाजी नक्की बनवा.